राज्यातील महाविकास आघाडीचं सरकार कोरोना संकटाचा सामना करण्यात अपयशी ठरल्याचा आरोप करत भाजपाने आज राज्यभरात महाराष्ट्र बचाव आंदोलन छेडले होते। परंतु या आंदोलनावरून सोशल मीडियात भाजपाला चांगलंच ट्रोल करण्यात आलं आहे। भाजपाच्या आंदोलनाचा निषेध करण्यासाठी सोशल मीडियावर पोस्टचा पाऊस पडला। हॅशटॅग महाराष्ट्र द्रोही बीजेपी हा हॅशटॅग ट्विटरवर टॉप ट्रेंड बनला। अवघ्या काही तासात हा हॅशटॅग वापरून तब्बल 1,00,000 जास्त लोकांनी ट्विट केले। यात भाजपाच्या राज्यातील नेत्यांवर आगपाकड करणाऱ्या अनेक पोस्ट करण्यात येत आहे। भाजपचे महाराष्ट्र बचाव, भाजप चुकतोय, ही वेळ एकत्र येऊन लढण्याची आहे, राजकारण करण्याची नव्हे। गुजरातच्या भल्यासाठी महाराष्ट्राला कर्जात लोटणारे म्हणताय महाराष्ट्र बचाव। अशा अनेक पोस्ट करत नेटकऱ्यांनी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांना फटकारले आहे। कोरोना साथीच्या पार्श्वभूमीवर लहान मुलांनी घराबाहेर पडू नये असे आवाहन करण्यात आले आहे। असे असताना भाजपाच्या आंदोलनात आज लहान मुलांना उतरवण्यात आले होते। भाजप कार्यालयाबाहेर काही मुलं हातात फलक धरून निदर्शने करत असल्याचे फोटो व्हायरल होत आहे। हे फोटो ट्विट करत काहींनी राजकारणासाठी तुम्ही किती खालची पातळी गाठणार असा सवाल उपस्थित केला आहे। तर दुसरीकडे मी महाराष्ट्र प्रेमी, मी सरकारच्या मागे ठामपणे उभा राहणारच, माझं सरकार महाराष्ट्र सरकार, असं देखील ट्विट नेटकऱ्यांनी केलं आहे। त्यामुळेच भाजपाचं हे आंदोलन फसलं असल्याचं आता जेमतेम समोर आलं।